तुमच्यासोबत कोणी असेल आणि सेफ्टी सामान असेल तरच हा ट्रेक करा. नमस्कार मंडळी, आता निघतो भैरवगडला. लेट्स सी हाऊ इट वर्क्स. आता वाजले येतं 7:54 आणि आपण ट्रिप केली आहे 00. सो लेट्स स्टार्ट. नाश्त्यामध्ये काय आहे ना? इथे थांबून एका ठिकाणी नाश्ता केला सकाळी सकाळी, भूक लागली होती. पुण्यापासून 132 किलोमीटर डिस्टन्स आहे भैरवगडचं. समोर आल्यानंतर नारायणगाववरून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण भैरवगडचा थरार बघणार आहोत सोलो ट्रेकचा, आणि जी माहिती आहे ती पार्ट 2 बघणार आहोत. येताना माळशेज घाट लागतो. माळशेज घाटामध्ये पण तुम्ही थोडा वेळ फोटोज वगैरे घेऊ शकता. इथे व्ह्यू वगैरे खूपच अमेझिंग असतो. थँक यू. सो आत्ता आपण आलेलो आहे भैरवगडाच्या पायथ्याशी. सो इथे एक हॉटेल आहे भैरवनाथ हॉटेल म्हणून. इथून आपल्याला खाली जायचं आहे. सो लेट्स गो. सुरुवातीला थोडा जंगलाचा पार्ट आहे, त्यामुळं हा ट्रेक करताना थोडी दमछाक होते. जातानी दुरून बऱ्याच ठिकाणावरून पिनाकलचा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो, आणि हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे जंगलामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणीही मिळतं. आपण त्या हॉटेलपासून वर आल्यानंतर एक जंगलाचा रस्ता आहे, त्या जंगलाचा जो पहाड वगैरे आहे तिथून भरपूर वर चढून आल्यानंतर जो सुळका आहे त्याच्या एकदम पायथ्याशी जी आहे चहा पाण्याची सोय केलेली असते. सो आज जे आहे तर वीकडेज असल्यामुळे इथे काहीच नाही आहे. मोस्टली शनिवार रविवार इथे नाश्त्याची सोय असते किंवा पाणी वगैरे मिळते तुम्हाला.
जे अवघड दोन पॅच होते ते आपण कम्प्लीट केले. आता इथं आलो आहे. सो लेट्स गो अप. कुआ आहे आणि मला वाटते पाण्याचं टाक आहे फाटते एकदम. व्ह्यू बघ आहे त्याला. ऑसम. जेव्हा भैरवगडचा व्हिडिओ बघितला होता तेव्हा पॅच खूपच अवघड वाटला होता, पण जेव्हा पायथ्याशी खाली येऊन बसलो आणि पूर्ण शांततेत नजर टाकली एवढा पण काही अवघड नाही वाटला. पण अगेन मे बी मी भरपूर आता बरेचसे ट्रेक केले तर त्यामुळे मला थोडी सवय झाली आहे. पण ते ओव्हर हँगिंग पॅच जो आहे तिथून येण्यासाठी तुम्हाला फुल कॉन्सन्ट्रेशन आणि खूप सारा कॉन्फिडन्स लागतो. ते साईडला पाण्याचे टाके आहेत दोन. तिथे आपण गाडी पार्क केली आहे. गडाचा टॉप आहे. आता गडाचं म्हणण्यापेक्षा सुळक्याचं टॉप आहे, कारण हा आहे ना वॉचिंग टॉवर म्हणून या किल्ल्या सुळक्याचा वापर केला जात असे. हो तिथे पाणी पण आहे टॉपला. काही जणांना कळणार नाही याची मजा काय तर ट्रेक केल्यानंतरची जी फिलिंग आहे ना दॅट कांट बी एक्सप्रेस इन द वर्ल्ड. हो हवा आहे बरीच गडावरती. शेवटचं टोक सीरियस. भगवा दिस इज सो ऑसम. ते दोन तीन जे पॅच आहेत तिथून वर येणं जरा खूपच अवघड आहे. तुमच्यासोबत कोणी असेल आणि सेफ्टी सामान असेल तरच हा ट्रेक करा. मी जो हा ट्रेक केला आहे हा माझ्या अनुभवावरती बेसिस केला आहे आणि हा व्हिडिओ बघून जर तुम्ही विचार करत असाल की बिना साहित्याचा तुम्हाला हे करायचं आहे तर मी रिकमेंड करेल अगोदर तुम्ही या गडासारखे जे अवघड किल्ले आहेत
त्याचा थोडा अनुभव घ्या, कारण हा एक ओव्हरहँगिंग जो पॅच आहे तो खूपच अवघड आहे इथे. सो बडबड खूप झाली, आता खाली पण जायचं आहे. सो लेट्स सी खाली जातानाचा थरार कसा होतो. थोडा वेळ बसू इथे, 10-15 मिनटं अर्धा तास, आणि नंतर आरामशीर होतो. आता एकटा असल्यामुळे वेळ खूप कमी लागतो. या गडकिल्ल्यांवरची जी सफर करण्याची मजा आहे ती मजा नक्कीच वेगळी आहे. सो जर व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि हां, कमेंटमध्ये तुमचा व्हिडिओबद्दलचा अनुभव नक्की शेअर करा. धन्यवाद.